नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळ पालक बनवून दाखवणार आहे. त्यासाठी एक जुडी पालकची घेतलेली आहे आणि नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचे बारीक बारीक देठ पण घेतलेले आणि अशी बारीक कापून घ्यायची. त्यासाठी बघा तुरीची डाळ भिजत घातलेली आहे. ही अर्धी वाटी तुरीची डाळ आहे. एक 5 मिनिटं झालं, 5 ते 10 मिनिटं झालं मी भिजत घातलेली आहे. अशा प्रकारे बघा भिजलेली आहे. टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ही भाजी घालून घेऊया, कारण ही आपण कुकरला शिजवून घेणार आहे. तुम्ही टोपात जरी शिजवली तरी चालेल. बघा अशा पद्धतीने मी सगळी भाजी घेतलेली आहे आणि टोपात ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण डाळ टाकून घ्यायची. तर ह्या डाळीमधलं आपल्याला पाणी काढायचं नाही, कारण 2 ते 3 पाण्याने मी डाळ स्वच्छ धुतलेली आणि नंतर भिजत घातली होती. आणि आता ही मी कुकरला ना मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरमधनं बघा शिजवून घेतलेली आणि अशी मस्त बघा झालेली अशा पद्धतीत होती. टोपात जरी शिजवली तुम्ही तरी पण चालेल. मी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. 1 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चमचा 1 जिरं, 3 लाल मिरच्या, 2 चिमूट हिंग पावडर आणि थोडं तडतडलं की आपण एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापायचा. कांदा अशा पद्धतीत भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि ह्यात बघा 1 गड्डी लसूण आहे, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं असं कुटलेलं आहे. कुटून टाकायचं म्हणजे चव छान येते. आता ह्याला आपण मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभर परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तंबाटे, मोठ्या आकाराचं तंबाटे एकदम बारीक कापून घेतलं होतं. आता ही पण आपण थोडंसं परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आणि छोटा अर्धा चमचा जिरे धणे पावडर. आता हे हलवून घेऊया. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. आपण भाजी आणि डाळ शिजवताना बिलकुल मीठ वगैरे काय टाकलं नाही, त्यामुळे चवीनुसार बघून मीठ टाका. मिक्स करून घेतलं आहे. आता ह्या मिडियम गॅस आहे, त्याच्या आपण 1 मिनिटभर झाकून ठेवूया. मिनिटभर झाकून ठेवलं होतं. हलवून घेऊया आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही डाळ आणि पालक आपण शिजवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आणि हे हलवून घेऊया. आपण आता मिक्स करून घेतले. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया. बारीक गॅस करायचा आणि 1 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवूया. झाकून ठेवलं होतं बघा, काय मस्त झालेलं आहे पालक डाळ. 1 नंबर, एकदम चवीला 1 नंबर होती बरं का. तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.